Baba. Guru. Welcome to Kuwait. You should say. सारखं happy. Baba Richard, welcome to Kuwait. चड happy तू जगायको चड वेळ आणि पिढ्यात बसतो इंदारा होय गाडी घेण्याचा पाकी ना दोलो हा बाकी इंदारा होय अल्ला काय इंदारा होय येता Allah अरे काय सोडी तू त्यासाठी गेला director. Super director. बरेच येईल म्हणतो मी होय. पावले मी बरोबर आता किती मुग्यामध्ये एक काम आहे तुमका आणि सोमती सामरी बामरी केली इकडे दुकानो कॉमेडी बॉमेडी हुई घालपा त्या केल्या सोया रिचाला मायरन सोया हिंगे कॉमेडी बरे आणि हिंगे कॉमेडी पटुका मागे इंटरवर जातलो पटुका हे भाषा मांडलो हा Super बाब हे सारखी ना हा ना रे हे सारखी ना रे सारखी ना म्हणा तू साधना रे अरे बाबा हे सारखी आहे रे अरे हे सारखी ना रे अरे हे सारखी आहे रे अरे हे wrong हा अरे रोंग की तो ये राईट बर बाबा ही सामर ही राईट wrong अरे शुगर बाप अरे ते आता येता याच्याशिवाय एअरपोर्टात भाषा याच्याशिवाय माझी फ्रेश नाही राहिले हिंग साठी सामारी गेली एअरपोर्ट आहे का त्यांनी घराक ती तोंडा दोघायची माझी तो या होती राईट रोंग पहिले फला कटवले फला या पहिले माहिती लोका कोंडी राईट होते रॉंग ते तुमको सांगता म्हणजे गोंयकार जे कुवेत आहे त्यांना सांगता किती राईट रॉंग आहा ते ऐकना काय तुम सोमते हॉलाय आहे आणि हो राईट रॉंग कॉमेडियन सुकराल तियात आणि डायरेक्टर पीटर दे मेरशिप आणि हो तियात जातलो कॉमेडियन सुकराचो राईट रॉंग सालमिया इंडियन कम्युनिटी स्कूल हॉलान होय आणि तुम्ही लोक टाइम पेडे कोणा काय सारखे 4 वरांचे एक तियात्रा पडे एक्चुअली कॉमेडी आहे तुमक असं तुमची पोटा तर दुख ना आमच्या काला कुड कळे सारखे ना चोपा रेडी राहा आमगेलो तियात 4 वरांचे सारखं स्टार्ट जातलो तियात्राचे नाव राईट ओर रॉंग